कसं फसवलं तुम्हा लोकांना? तुम्हाला वाटलं असेल, की आता परत हा एक काहीतरी सायकलिंगचा ब्लॉग टाकेल, कुठेतरी राईड करेल किंवा मग कुठेतरी ट्रेक करेल. बट नाही. या चॅनलवरती कोणतं कंटेंट कधी येईल ना, हे तुम्हाला पण नसतं माहिती आणि मला सुद्धा नसतं माहिती आणि याच्यामुळेच आपला चॅनल इतका जास्त एंगेजिंग आहे. काही ना काही कंटेंट येतं आणि त्यामुळे मी सुद्धा त्या सेम कंटेंटला बोर नाही होत आणि तुम्ही सुद्धा. म्हणूनच तर तुम्ही चॅनलवरती येता ना परत. एनिवेज तर हे यूट्यूब फॅमिली फ्रेंड्स वेलकम बॅक टू माय चॅनल. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भाऊच्या चॅनलमध्ये. जो प्रतिसाद तुम्ही देताय ना आपल्या चॅनलला तो खूपच मौल्यवान आहे. थँक्यू सो मच. असाच प्रतिसाद देत राहा. बाय द वे 2 दिवसांवरती दिवाळी आली आहे. मग सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हटलंच की फेस्टिवल ऑफ लाईट्स आणि लाईट्स म्हटलं की आपल्या आवडतीची गोष्ट. म्हणजे आपल्या धन्नोला सुद्धा किती लाईट्स आहेत तुम्हाला तर माहितीच आहे. सो म्हणून मी म्हटलं की आपल्या सेटअपमध्ये म्हणजे आपण जिथे एडिटिंग वगैरे करतो, आपला स्टुडिओ आहे तिकडे सुद्धा जरासं झगमग काहीतरी करूयात. म्हणून मी 2 प्रॉडक्ट्स ऑर्डर केलते. तर एक आहे कीबोर्ड आणि एक आहे माऊस. RGB आहे दोन्ही आणि गेमिंग आहे. तर दोन्ही प्रॉडक्ट्स आपले डिलिव्हर झाले. तर आता फटाफट तुमच्यासमोर अनबॉक्स करतो आणि बजेट कीबोर्ड आणि माऊस आहेत. सो तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. चला अनबॉक्स करूया. तर दीज आर द 2 बॉक्सेस ऑफ हॅपीनेस आणि इकडे ते तुम्हाला बघून कळालंच असेल की हा आहे एक गेमिंग कीबोर्ड कॉस्मिक बाईटचा स्विच टू गॉड मोड गॅलगेटिक वायर्ड गेमिंग कीबोर्ड आहे हा. आणि हा आहे झिंक टेक्नॉलॉजीजचा गेमिंग माऊस. तर इथेच तुम्ही लुक बघू शकता काय मस्त दिसतंय. तर सगळ्यात पहिले आपण माऊस अनबॉक्स करून बघूयात की याच्यामध्ये कसा लुकमध्ये आहे वगैरे. तर बॉक्समध्ये सगळ्यात पहिले आपल्याला इकडे एक डिस्क मिळते आणि ही डिस्क सॉफ्टवेअरसाठी आहे. म्हणजे हा माऊस फुल्ली कस्टमेबल आहे. म्हणजे सॉफ्टवेअरने आपण याची लाइटिंग वगैरे सगळं कंट्रोल करू शकतो. परत जे स्विचेस आहेत ते सुद्धा आपण कंट्रोल करू शकतो. सो त्यासाठी ही डिस्क. पण आजकाल कोण डिस्क वापरतं ना, ऑनलाईन सब मिल जाता है यार सॉफ्टवेअर वगैरे. आणि ही तशी पण आपल्या त्या ड्राईव्हमध्ये बसत नाही. फेक देंगे. बॉक्समध्ये बघूयात आपला माऊस. अरे शिट, ह्याच्यामध्ये तर माऊसच नाहीये. ह्याच्यामध्ये फक्त हॅपी कार्ड आहे. शिट यार, असं कसं काय झालं? अनहॅपी. एक्झॅक्टली आय एम अनहॅपी. बरं आपण कीबोर्ड बघूयात. कीबोर्ड तरी आहे की नाही. बॉक्स तर खूप हलका वाटतोय. बघूयात. शिट, कीबोर्ड सुद्धा नाहीये. गेलं कुठं? ॲक्टिंग म्हटलं ना की आपल्याला काही ते एवढं जमत नाही. बट तरी मी ट्राय करतो थोडं म्हणजे कसं येतं त्या आतमधून ना, किडा काहीतरी तुम्हाला एंटरटेन केलं पाहिजे. बाय द वे हे दोन्ही प्रॉडक्ट्स आपल्याला एक आठवडाभर आधी डिलिव्हर झालते आणि तेव्हापासून मी इन्स्टॉल केलेत आणि वापरतोय. कारण माझ्याकडनं कंट्रोलच झाले नाही. अनबॉक्सिंगसाठी एवढं कंट्रोल करा, शूट करा, मग यूज करा, तसलं काय आपल्याला जमत नाही. सो यूज करतोय मी. तर त्यांचा तुम्ही बी रोल बघा आणि त्यानंतर त्यांच्याबद्दल थोडीफार इन्फॉर्मेशन मी तुमच्याशी शेअर करतो. तर प्रत्येक बी नंतर आपला नेहमीचा एक प्रश्न असतो, तो म्हणजे असा की तुम्हाला कसा वाटला बी कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला नक्की कळवा. नक्कीच तुम्हाला आवडला असणार आहे मला माहिती आहे. तर प्रॉडक्ट लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तिकडनं तुम्ही परचेस करू शकता. नॉट ॲट ऑल स्पॉन्सर्ड. फक्त तुम्हाला जर वाटतंय घ्यावं असं तर तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही की घ्याच म्हणून. बाय द वे हे जे दोन्ही प्रॉडक्ट्स आहेत, कॉस्मिक बाईटचा गेमिंग कीबोर्ड आणि झिंक टेक्नॉलॉजीजचा गेमिंग माऊस, या दोघांमध्ये RGB आहे आणि ती जी पॉप करते ना, ते जे कलर चेंजिंग वगैरे जो इफेक्ट आहे, त्यामुळे हे दोन्ही प्रॉडक्ट खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटतात. बाय द वे लेट्स टॉक अबाउट द बिल्ड क्वालिटी अँड लुक्स अबाउट द प्रॉडक्ट. तर कीबोर्डबद्दल बोलूयात. पहिले कीबोर्डची जी बिल्ड क्वालिटी आहे ती खूप जास्त प्रीमियम वाटते आणि रगेड वाटते. कारण इकडे मागं तर प्लास्टिक बिल्ड आहे आणि हे प्लास्टिक सुद्धा चांगलं फील करते. म्हणजे चीप प्लास्टिक कुठेही वाटत नाही. त्यानंतर इकडे समोर जर तुम्ही बघितलं तर हा पूर्णपणे मेटलची प्लेट लावलेली आहे आणि त्यामुळे वेट सुद्धा वाढतोय आणि लुक सुद्धा इन्हान्स होते. जर तुम्ही प्रॉपर गेमर वगैरे असाल आणि खूप जास्त कीज वगैरे यूज करता तर कुठेही हा कीबोर्ड सरकणार नाही आणि त्यामुळे तुमचे कीज कुठेही मिस नाही होणार आणि तुम्ही गेम सुद्धा नाही हारणार. सो नाव लेट्स टॉक अबाउट द माऊस. तर माऊसची क्वालिटी मला इतकी खास नाही वाटली. हे जे वरचा जो पार्ट आहे हा फक्त प्रीमियम वाटतोय, जो ब्लॅक कलरमध्ये आहे. आणि हे साईडला जे सिल्वर वगैरे आहे ते खूप चीप प्लास्टिक वाटतंय. इकडे खाली सुद्धा हे सिल्वर पार्ट आणि हा जो मधला पार्ट आहे तो स्टीलचा आहे. बाय द वे पण जो लुक आहे ओव्हरऑल माऊसचा तो खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे. कारण जी लाईट पॉप होतीये ना ह्या सगळ्या गॅप्समधनं ती खूप जास्त अट्रॅक्ट करते आणि मला अशा गोष्टी खूप जास्त आवडतात. बाय द वे हे जे दोन्ही कीबोर्ड आणि माऊस आहेत यांची केबल जी आहे ती नॉर्मल केबल नाहीये, ब्रेडेड केबल्स आहेत.
आणि ब्रेडेड केबल्स खूप जास्त लॉंग लास्टिंग असतात. नॉर्मल केबल्स आपल्या जे कनेक्टर असतं किंवा मग जिथे माऊसला कनेक्टेड आहे तिकडनं इझिली ते वेअर अँड टेअर होऊन जातात. बट ब्रेडेड केबल्स खूप जास्त टफ असतात आणि खूप जास्त टिकतात सुद्धा. सो ह्या बजेट रेंजमध्ये आपल्याला ब्रेडेड केबल सुद्धा मिळतात. सो दिस इज अ चेरी ऑन द केक. बाय द वे, हा जो माऊस आहे हा 6 बटन माऊस आहे. म्हणजे इकडे फॉरवर्ड, बॅकवर्ड, DPIचं इकडे बटन आहे, परत लेफ्ट क्लिक, राईट क्लिक, स्क्रोल आणि स्क्रोलचं जे बटन असतं ते खूप जास्त हँडी होतं. जर तुम्ही गेमिंग वगैरे करताय तर हे जे बटन्स आहेत हे खूप जास्त हेल्प करतात आणि DPI वगैरे चेंज करायला खूप जास्त सिम्पल आहे. हा माऊस पूर्ण कस्टमेबल आहे. म्हणजे तुम्ही सॉफ्टवेअरनी ह्याची लाइटिंग चेंज करू शकता. परत कीजचे जे फंक्शन्स आहेत ते सुद्धा तुमच्याप्रमाणे तुम्ही सेट करू शकता. तर जो सॉफ्टवेअर पार्ट आहे माऊस रिलेटेड म्हणजे कस्टमाइज करण्या रिलेटेड तो मी इकडे नाही पुट करत आहे, कारण खूप जास्त लेंदी होईल आपला व्हिडिओ. तर ते सगळं तुम्ही यूट्यूब ट्युटोरियल्सवरती बघूच शकता. बाय द वे, इन हँड फील जो आहे माऊसचा तो खूप जास्त भारी आहे. म्हणजे पूर्ण हात इझिली माऊसवरती बसतो आणि तुम्ही मुवमेंट्स वगैरे करू शकता. परत इकडे थंब रेस्टसुद्धा आहे. बट तो थोडा जर मॅट फिनिशमध्ये असताना तर त्याला ग्रिप थोडी चांगली मिळाली असती, असं माझं ओपिनियन आहे. तर कीबोर्डबद्दल आपली एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. इकडे 2 होल्स जे तुम्हाला दिसतात ते आहेत आपल्या ह्या पाम रेस्टचे. इकडे तुम्ही हे प्लेस करून इझिली तुमचा पाम रेस्ट करू शकता. बट माझ्या इकडे जागा नाही आहे आणि माझा पाम इझिली याच्यावरती रेस्ट होतो. त्यामुळे मी ते इन्स्टॉल नाही केलेलं. बट तुमच्याकडे जर प्लेन डेस्क असेल तर तुम्ही ते इन्स्टॉल करू शकता आणि वापरू शकता. कीबोर्डची जी लाइटिंग आहे ना ती आपण चेंज करू शकतो. म्हणजे डिफरंट मोड्स आहेत. फॉर एक्झाम्पल फेडेड मोड किंवा ब्रीदिंग मोड असे वेगवेगळे मोड्स आहेत. तर ते फंक्शन कीज वगैरेने आपण चेंज करू शकतो आणि जो आपल्याला मोड हवा आहे तो आपण तिकडे प्ले करू शकतो. तर ते चेकआउट करा तुम्ही आता. अजून एक गोष्ट गेमिंग कीबोर्ड्समध्ये असते ती म्हणजे हे जे कीज आहेत हे आपण रिमूव्ह करू शकतो इझिली. हे सगळे काढून इझिली साफ वगैरे करायला खूप जास्त हेल्प होते आणि प्लेस करणं सुद्धा इझी आहे. फक्त याच्यावरती असं ठेवायचं आहे आणि पुश करायचं आहे अँड दॅट्स इट. तर अजून बरेच फीचर्स आहेत कीबोर्डबद्दल ते मी तुम्हाला सांगतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की RGB लाईट्स वगैरे तर सांगितलंच, बट मल्टीमीडिया हॉटकीज सुद्धा आहेत या कीबोर्डमध्ये. म्हणजे तुम्ही जे म्युझिक वगैरे प्ले करता ते डायरेक्टली कीबोर्डवरनं कंट्रोल करू शकता. परत इकडे 19 की अँटी घोस्टिंग आहे. तर अँटी घोस्टिंग काय आहे हे तुम्ही सर्च करा. ही जी टर्म आहे ती तुम्हाला कळेल, कारण मी सांगत बसलो तर खूप जास्त वेळ जाईल. परत जर स्पेसिफिकेशन्सबद्दल बोलायचं झालं तर बॅकलिट 7 कलर RGB बॅकलिट आहे. परत 4 लेवल्स ऑफ ब्राईटनेस ॲडजस्टमेंट आहे. 9 बॅकलाईट इफेक्ट्स आहेत. म्हणजे जे मी मोडबद्दल तुम्हाला सांगत होतो ते सगळे मोड्स. परत इंटरनेट हॉटकीज आहेत. होम FN+, F12. परत मीडिया हॉटकीज आहेत. डायमेन्शन्स इकडे दिलेत. केबल ब्रेडेड वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या कीबोर्डबद्दल. सो दिस वॉज इट ऑल अबाउट द व्हिडिओ. जर तुम्हाला गेमिंग माऊस आणि गेमिंग कीबोर्ड बजेटमध्ये हवा असेल तर हे दोन्ही ऑप्शन तुम्ही कन्सिडर करू शकता, कारण आम्ही सुद्धा खूप जास्त रिसर्च केल्यानंतर हे दोन्ही परचेस केलेत. सो यू कॅन गो फॉर इट. आणि अजून खूप सारे ऑप्शन्स आहेत, ट्रायआउट करा. तर हा व्हिडिओ आपण इकडेच थांबूयात. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आधीचे व्हिडिओ चेकआउट करा, कारण आपण खूप वेगवेगळे कॉन्टेंट बनवतो. सायकलिंग करतो, ॲडव्हेंचर करतो, ट्रेकिंग करतो, लाईफस्टाईल व्हिडिओज बनवतो आणि हे असे रिव्ह्यू व्हिडिओ. म्हणजे मी कोणतं प्रोडक्ट वगैरे घेतलं तर जर मला आवडलं तर मी ते तुमच्याशी शेअरसुद्धा करतो. सो एकदा आपला चॅनल चेकआउट करा आणि जर आवडलं तर सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूयात. आय होप सो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह, काहीतरी नॉलेजेबल मिळालं असेल. आणि नसेल मिळालं तर तुमच्या गेमिंग फ्रेंड्स किंवा जे असे कम्प्युटर रिलेटेड गीक आहेत त्यांना शेअर करा, त्यांना नक्कीच आवडेल. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे हॅपी. सर्वात जास्त तुमच्या घरच्यांची काळजी घ्या, कारण तेच सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहेत. आपलं 10Kचं टार्गेट आहे 24 जानेवारीपर्यंत. बघूयात किती होते. त्यामध्ये तुमची साथ हवी आहे, कारण तुम्ही शेअर केलात व्हिडिओ तर अजून लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यांना जर आवडलं तर ते सबस्क्राईब करतील. परत मग ते अजून लोकांपर्यंत शेअर करतील. मग त्यांना आवडलं तर अजून सबस्क्रायबर्स येतील. मग आपला चॅनल ग्रो होईल. मग आपण मीटअप प्लॅन करू. मग अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत. चला बाय, टाटा, बाय बाय. जास्त रिटेक. एनिवेज, कसं फसवलं तुम्हाला माहिती. It's a